श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी स्वामी म्हणतात बाळा तू जी स्वप्न बघितलीस आईबाबांना चांगले घर देण्याचे मुलांचे चांगले शिक्षण करायचे सगळं एक एक करून पूर्ण होईल स्वामी म्हणतात तू कधी काळी डोळ्यात पाणी घेऊन माझ्या मूर्तीकडे पाहिलेस ते पाणी मला पोहोचले आज मी त्या अश्रूंना आनंदात रूपांतर करतोय हे लक्षात ठेव मी दिलेले धन तू योग्य मार्गाने वापरशील तर मी तुझ्या मागे उभा राहीन कायमस्वरूपी परंतु या पैशाने तू दिशा विसरलास तर हेच धन तुला भार होईल म्हणूनच स्वामी सांगतात पैसा आला म्हणून उडू नकोस त्या पैशात माझी कृपा आहे त्याचा उपयोग भल्यासाठी कर जसा तू दानशूर बनशील दुसऱ्याला मदत करशील तू कुणाचं दुःख ऐकशील तुला आता सर्व काही कळणार आहे तुझ्याकडे नुसताच पैसा नाही तर एक समृद्ध मन आहे स्वामी म्हणतात मी तुझ्या आयुष्यात आर्थिक शांती आणतो पण त्याचबरोबर समाधानही देतोय स्वामी तूच आहे माझा आधार हे विधान मी तुझ्या आशीर्वादासाठी वापरेल आणि मग ह्या नम्रतेने आणखी मोठं वरदान तयार झालेलं असेल ते लवकरच दार ठोटावेल स्वामी म्हणतात जी माणसे तुला कमी लेखायची तीच आता तुला मान देताना दिसतील कारण मी स्वामी समर्थ तुझं भाग्य बदलत आहे आणि हे कोणालाही थांबवता येणार नाही आज तुझ्या घरात पैसाच पैसा येईल त्यामुळे तुला समृद्धी आशीर्वाद येईल तेव्हा तू एक क्षण थांब डोळे मीठ आणि मनातल्या मनात स्वामी म्हण मन, स्वामी हे सगळं मनातल्या मनातच आहेत स्वामी समर्थ म्हणतात आज ज्याचं खातरी कामं आहे ते आता मी भरून देत आहे ज्याच्याकडे एकही नोट नाही त्याचे मी आज त्यांना धन पाठवतोय कारण मी न्याय करतो आहे आणि वेळ आली आहे तुझ्या हक्काच्या सुखाची तुझ्या घरात येणारी ही रक्कम इतकी मोठी असेल की तू जेव्हापासून कर्जात टुंबला होताच ते सगळं तू साफ करून टाकशील जे काम आत्तापर्यंत थांबले होते पैशाअभावी ते सर्व काम आता पूर्ण होतील स्वामी म्हणतात जेव्हा मी निर्णय घेतो तेव्हा कोणताही अडथळा ठेवत नाही आज मी ठरवले माझ्या लेकराला आनंदी पाहायचे त्याच्या घरात पैसा व्हायला लावायचा आहे तू कदाचित विचार करत असशील हे खरंच होईल का इतका पैसा खरंच येईल का तर ऐक स्वामी समर्थांच्या कृपेवर शंका नको त्यांचे बोलणं म्हणजे भविष्यातील सत्यता स्वामी सांगतात सकाळपासूनच काहीतरी वेगळं जाणवतंय ना एखादे समाधान एखादी गुड न्यूज किंवा शांतता की कि काहीतरी चांगलं होणार आहे तेच मी सांगतोय हे समाधान ही ऊर्जा मीच पाठवलेली आहे आज तुझं नशीब चमकेल जे व्यवहार अडकले होते ते पूर्ण होतील बँकेतून एखादा चांगला कॉल येईल कुणीतरी जुना मित्र मदतीला येईल नवा प्रोजेक्ट किंवा कॉन्ट्रॅक्ट नवा मार्ग कुठून तरी पैसा येईल आणि मनामध्ये शब्द उमटेल धन्यवाद स्वामी स्वामी म्हणतात हे फक्त सुरुवात आहे मी आज तुला देतोय ते उद्याच समृद्ध आयुष्य घडवायला मदत करेल जेव्हा तू आता थोडे डोळे बंद कर आणि फक्त स्वामी समर्थ म्हण आणि बघ तुझ्या मनात शांतता येईल आणि तुझ्या घरात संपत्ती येईल फक्त हा मंत्र पवित्र मनाने मनोभावे संपूर्ण ऐक या मंत्राचा अपमान करू नको आणि मग पहा चमत्कार मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायचे आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ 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 नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ <laughs> नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ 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 नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय था धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रे धनप्रदाय स्वाहा ॐ नमो गुरुदत्तात्रेय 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 धनप्रदाय स्वाहा